सकाळचे वाजलेत 7:30 आणि धुकं बघा, खूप दिवसांनी आज धुकं पडलंय आणि कोळीनी ना खूप जाळं सोडलंय सगळीकडे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे सगळं त्या कोळी असतात ना त्यांच्यामुळे तसं झालेलं आहे बघ सगळीकडे. हा बघा दोरा. व्हिडिओ आता दिसतोय की नाही माहिती नाही मला. हे बघा, इकडे दिसेल. असं सगळीकडेच आहे, एक पण जागा नाही सोडली. वांग्यांच्या ह्याच्यावर पण बघा बघा. फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सहयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? आय होप की तुम्ही सगळे मजेतच असणार. खूप दिवसानंतर आज धुकं बघायला मिळते, कारण एवढे दिवस गरमच होते आणि आज सकाळी ना थंडी थोडीफार जाणवत होती, एवढी नाही. म्हणजे जशी थंडी पाहिजे कोकणामध्ये, आता डिसेंबर महिना चालू आहे तर तशी काही थंडी नव्हती. थोडीफार, ते पण फॅन वगैरे चालू होता म्हणून पण असेल. आणि बाहेर मेन म्हणजे भरपूर धुकं पडलंय. तर आज मला जायचं आहे देवरुखच्या मार्केटला, कारण संडे आहे. खूप दिवसानंतर आम्ही पण चाललो आहे. खूप दिवसानंतर म्हणजे 2 संडे तर नव्हतोच गेलेलो आम्ही. तर आता जायचं आहे कारण की थोडंफार सामान बघायचं आहे. भाजीचा वगैरे प्रश्न येत नाही, भाजी काय आपली परसबागेत आहेच. तर पण कांदा वगैरे सर्व काय काय लागतात गोष्टी त्या घ्यायच्या आहेत मला. आणि आज जेवणाचं म्हणाल तर जेवणाचं काही घाट नाही आहे आज. आम्हाला म्हणजे सुयोगने आज थालीपीठ खायचे तर ते मी करते. कालच मक्याचं पीठ दळून आणलं आणि थोडंसं माझ्याकडे ना चकलीचं पीठ सुद्धा आहे, आईने दिलं होतं मुंबईवरून. तर बघूया, काहीतरी असं मिक्स करून थालीपीठ वगैरे बनवणार आहे. आणि जेवणाचा वगैरे घाट घालणार नाही, म्हणजे आम्हाला इकडून निघायलाच सगळं कामं उरकेपर्यंत उशीर होतो, म्हणजे 11:30 तरी होऊनच जातात. त्यानंतर तिथे तर 2-3 तास, कधी कधी आम्हाला जर जास्त काय काम असेल तर भरपूर वेळ पण लागतो. मग घरी यायला कधी कधी 3:30-4 पण होतात. मग त्याच्यानंतर ना जेवूसं वाटत नाही, मग डायरेक्ट आम्ही रात्रीच जेवतो. मग कसं ते एक टायमाचं जेवण फुकटच जातं. तर आज असा प्लॅन केलाय की थालीपीठ करणार, म्हणजे नाश्त्याला पण होईल आणि आल्यावरती जर भूक लागलीच तर थालीपीठ खाऊ शकतो. आज थालीपीठ आणि दही हाच फक्त बेत आहे आमचा. संध्याकाळी बघू काय ते. हे नाश्त्यासाठी थालीपीठ. काय त्याच्यामध्ये टाकायचं पिठामध्ये? 2 प्रकारचे पीठ घेतले, मक्याचं आणि चकलीची भाजणी केलेली होती ना दिवाळीमध्ये, म्हणजे मी नाही, आईने दिलेली. तर ते मिक्स केलं. काय नाही, आपलं लाल तिखट, हळद, थोडंसं धना पावडर, सिंपल साधं थालीपीठ. हे बघा एवढे झाले तिथे, एवढे झाले. पटापट 2 ह्याच्यावर करते ना, पानावरती थापते, म्हणून मग ते मग ते पटापट लगेच होत. जरा भाजायला वेळ जातो एवढंच. भाजायला वेळ का जातो? व्यवस्थित ते भाजले पाहिजे ना. ते काय चपाती सारखं एकदम पण पातळ नसतात ना, जरा जाड असतात. शेवटचाच राहिलाय.
पाणी लावून करतेस ना? आणि फक्त पानाला तेल लावतेस की नाही, पाणीच लावते. पाणी? तेल लावलं तरी चालतं, ते सुटतं पटकन. हम्म. पाणी लावलं तरी सुटतं, असं काही नाही. आधी होतं ना, मी त्याला हे लावलेलं, पाणी लावत होती, आणि आता जरासं थेंबर तेल टाकलंय खाली. म्हणजे कसं नंतरला तो हा, ते नरम चिप- होतं ना, हा, मग ते निघत नाही, चिपकून राहतं. सारखं तापून ते हे होतं ना, चिकट. आणि मी छोटेच केले, जास्त मोठे आम्हाला ते आवडत पण नाही. बघायला पण कंटाळा येतो, तसे हे छोटे बरे वाटतात. छोटे खायला पण पटकन बरे. आणि म्हणजे मेन म्हणजे कसं, एवढा मोठा पान हे नाही होत. आपले हे छोटे केले की ते टाकायला पण तव्यावर बरे वाटतात. तुमची भाकरी छोटी, चपाती छोटी. हा, होय. असे म्हणजे शिजतात. होऊन बसली नाश्ता करायला. या तुम्ही पण थालीपीठाचा नाश्ता करायला आमच्याबरोबर. पण दही घेतलंय, पण थोडंसंच घेतलंय, कारण सकाळची वेळ आहे आणि क्लायमेट पण बरोबर नाही, त्यामुळे थोडंसं दही, हे तूप आणि थालीपीठ. सुयोग नाश्ता करताय. सुयोग बसले नाश्ता करायला. कसं झालं? मस्त. त्यांच्याकडे कॅमेरा नाही केलाय, कारण टी शर्ट नाही घातलंय म्हणून. तर चला, मी पण घेते नाश्ता करून. तर चला, आम्ही निघालो मार्केटमध्ये जायला. ओ, माझी साडी घ्यायची. ठीक आहे. ते रशीवर टाकलेली ती पण घ्यायची. 3 होय. 3 द्या. या इथे मी ना साड्या घेतल्यात ब्लाऊज शिवायला, आणि फॉल बिडिंग पण करायचे. ही वांगी घेतले, कल्पनाताईच्या घरी जायचंय म्हणून, तिला पण. हा, हे चला, गेट उघडायचंय म्हणून पुढे चालले. काका गुरा पण तुमची? आलोय मार्केटमध्ये आणि गाडी पार्किंग केली. इकडे सगळे फुल झाली जागा, त्यामुळे इकडे पार्क करून आता चाललोय मार्केटमध्ये. ऊन पण खूप आहे. भुशी, भुसा. अच्छा. आलोय आम्ही मार्केटमधून जाऊन, आणि आज काय जास्त खरेदी केली नाही आहे. फळं घेतली आणि थोडीफार म्हणजे टोमॅटो वगैरे. कांदा घेण्याची काय मानताच नाही. कांदे खूप महाग झाले, 100 रुपये 1.5 किलो. आणि मागे आम्ही आलेलो तेव्हा 100 रुपयाचे 3 किलो तरी घेतलेले. 1.5 किलो लगेच कमी झाले एवढे.
हां हो, आणि बटाटे पण सेम होते. महाग आहे म्हटलं राहू दे, हाय त्याच्यातच पुरवूया, नंतर बघूया, कमी होतीलच ना आज ना उद्या, मग बघू. तर जरा बाजारपेठ आहे, कुठे चाललो आहे पण बाजारपेठ ना, देवरुखची बाजारपेठ आहे, तिथे चाललो आहे मी. जरा बियाणं बघायचे आहेत 1-2. कल्पनाताई तर नाही आहे, आधी तिथे समोरच भेटलेली आम्हाला, मार्केटमध्येच भेटलेली. कल्पनाताई गेले पनवेलला, आता काही तिच्याकडे जात नाही. पोरी बोलव द्या चल चल, म्हटलं राहू दे आता नको, आता आपण लवकर मग घरी जाऊ. आणि प्रज्ञा इकडे नेहमीचा टेलर आहे आपला हर्षाली टेलर, त्याच्याकडे गेले. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर कालचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करते. काल मार्केटमध्ये गेल्यानंतर तिकडे थोडीफार भाजी अशी नाही, बटाटा टोमॅटो वगैरे असं काही घेतलं. कांदे घेतले नाही कारण कांदे ना खूप महाग होते. आणि आल्यानंतर व्हिडिओ मी अजिबात शूट नाही केला, कारण की आल्यानंतर थोडंफार डोकं पण माझं दुखत होतं. त्यात जेवण दुपारी झालं आणि थोडंफार जे सामान आणलेलं ते लावून ठेवलं. बाकी काय रोजचीच आपली कामं होती, त्यामुळे एवढं काही मी शूट वगैरे करत बसली नाही. म्हटलं दुसऱ्या दिवशी आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया, कारण काल ना येताना बियाणं आणले मेथीचं, तर आज आम्ही ते पेरणार आहोत. आणि टोमॅटोची रोपं म्हणते, टोमॅटोच्या बियासुद्धा आणल्या, त्याची रोपं तयार करायची आहेत आपल्याला. असं थोडं थोडं काही नाही काय घेऊन आले. आणि आपलं दुधी जे बियाणं होतं ना, ते खराब झालं होतं, म्हणजे खराब निघालं, त्याची एक्सपायरी वगैरे गेली होती असेल तर ते रुजून येत नाही. तर ते दुकानदारांना मी बोलले की व्यवस्थित नाही निघालं, तर आम्ही दुसरं घेऊन आलं आहे, म्हणजे अर्थात पैसे देऊनच. कारण की आता ठीक आहे, झालं खराब तर झालं खराब, त्यात काय एवढं हे नाही. पण दुसरं आम्ही घेऊन आलो आहे, तर ते आता ते पण रुजत घालणार आहोत. तर अशा प्रकारे आता कामं आहेत, त्यामुळे मी कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. नाश्ता वगैरे झाला आहे. आज नाश्ता आम्ही भाकरी आणि मेथीच्या भाजीचं केलं आहे. असा भरपेट नाश्ता असेल ना तर काम करायला बरं वाटतं, आणि जेवण पण त्यातल्या त्यातच उरकून घेतलं सगळं. तर चला कामाला सुरुवात करूया. पासून थंडी परत पडायला चालू झाली, पण आता कसं थोडं थोडं ऊन आहे म्हणून असं स्कार्फ घेतलाय. कारण कॅप आहे माझ्याकडे, पण ती काय व्यवस्थित असं बसत नाही मला. म्हटलं ठीक आहे, जाऊ दे, हे करूया. आणि आता मेन म्हणजे मेथी आपल्याला पेरायची आहे, पण जागा आधी आम्ही बघतोय की कुठे काय करायचं आहे, कारण सगळी जागा आता फुल झाली आहे भाजीनी. पण तरी सुद्धा करणारच कुठे ना कुठे. अजून बरीच जागा आहे, पण त्या साईडला वरती आहे, तिकडे लक्ष जात नाही ना, त्यामुळे तिथे काय करत नाही, तिथे मोकळी ठेवली आहे. दाराच्या समोर आपलं लक्ष जातो, म्हणून सगळ्या भाज्या आम्ही इकडे दाराच्या समोरच पेरतोय. कारण आता ना माकडं सुद्धा यायला लागलेत, आणि आपली एक दिवस सकाळी आणि संध्याकाळी अशी 2 वेळेला माकडं येऊन गेलीत, त्यामुळे मी दुपारी झोपली पण नव्हती, कारण वांगी खाऊन जात आहेत म्हणून. तर चला, बडबडबड झाली, कामं करूया आता. इकडे तर आपल्या सगळ्या पालेभाज्याच आहेत, तर त्याच्या बाजूलाच इकडे करतोय. इथे बरीच जागा आहे तशी, कारण इकडे सगळे वाफे ह्याचे आहेत, काकडी, दोडका वगैरे. इथेच करूया म्हणताय, चालेल मग इथेच करूया. आणि आपण हे केलेलं ना, हा साईड मांडव, तर ते आपल्या सबस्क्रायबरांना म्हणजे सगळ्यांनाच आवडलं, म्हणजे जे जे कमेंट करतात नेहमी ते, म्हणजे चांगलं केलंय असं म्हणतात. काहीतरी असं नवीन करून बघायचं, एक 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 हां. अजून जर आमच्याकडे ह्या कामट्या असतील ना, तर आम्ही तिकडे पण काकडीचं बियाणं रुजत घातलं, तर तिथे पण करू, बघूया कसं काय. आणि आता हे बघा, काकड्या पण धरायला हळूहळू सुरुवात होती. व्हिडिओत दिसतंय की नाही माहीत नाही, बघूया.
अजून वेल छोटीच आहे तरी सुद्धा काकड्या धरायला सुरुवात झालेली आहे. ही बियाणं कशी फास्ट प्रोसेस असते त्याची, म्हणजे पटापट फळं आपली पकडायला लागतात. हे बघा इकडे वापा तयार करायचा आहे आणि तो असा क्रॉस वगैरे जाऊ नये म्हणून सुयोग इथे बॉर्डर राखतायत राखेनी, म्हणजे इकडे पण नाही होणार आणि तिकडे पण नाही होणार, मधल्यामध्ये सर्व आपल्याला खोदायचं आहे. बस झालं, जास्त मोठा नका करू. मेथी जी आपल्याला पेरायची आहे ना, म्हणजे मेथी दाणे, तर ह्या मातीमध्ये ना आम्ही वाळू पण मिक्स करणार आहे. म्हणजे मेथीला ना भुसभुशीत जमीन लागते, तर आपल्याकडे ना तेवढं प्रमाणात होत नाही मेथीची भाजी. म्हणजे जशी घाटावर वगैरे होते ना तशी इकडे होत नाही कोकणात. कारण आम्ही मागे पेरून बघितली होती पण ती त्याला वाढच नव्हती व्यवस्थित. तशी आम्ही 1-2 टाईम खाल्ली पण ती विकण्यासारखी नव्हती झालेली. तर आत्ता आम्ही ना, म्हणजे ते दुकानवाले काका आहेत ना, त्यांनी सांगितलं की थोडी त्याच्यामध्ये ना तुम्ही वाळू मिक्स करा. तर वाळू आमच्याकडे बरीच आहे, तर ती मिक्स वगैरे करणार आहे आणि त्याच्यावरती मग आम्ही ते पेरणार. तसं मागे ना मला आईने सुद्धा माझ्या सांगितलं होतं, कारण शेजारी आमच्या सिंधुदुर्गातले आहेत, म्हणजे मालवण साईडचे. तर त्यांच्याकडे वाळूमध्ये रेतीमध्ये हे करतात, मेथीची भाजी, काय बोलतात ते, मेथीची भाजी तयार करतात. तर आपण पण ट्राय करून बघूया. सुयोगनी खोदल्यानंतर मी ढिकळं वगैरे फोडून घेतली आणि आतमध्ये जे काही गवत वाढलेलं असतं ते काढलं हाताबरोबर बाहेर. नाहीतर जेव्हा जेव्हा आपण पाणी शिपणार तेव्हा तेव्हा ते गवत पण वाढेल म्हणून. आणि ह्यामध्ये आता 3 घमेली शेणखत टाकलं आहे आणि मी असं मिक्स केलं आहे त्याच्यामध्ये. अजून 1 घमेला आणतायत सुयोग, म्हणजे जरा जास्त उंच वाफा झाला तर चांगलं आहे. तर इकडे 4थं घमेलं घेऊन आले शेणखत, आणि शेणखत ना मस्त तयार झालंय, बारीक एकदम पुळण झाले. आता ह्यावरती आपण टाकणार आहे वाळू ना आमच्याकडे आहे प्लॅस्टरची वाळू ॲक्च्युली ती, कारण आमच्या घराचं ह्या बांधकाम चालू होतं ना तेव्हा मागवलेली आहे. तर आता तेव्हापासूनची आता त्याला झाली 3 वर्ष, आणि एक साईडला आम्ही ठेवली आहे तिथे, तर तीच आणतायत. आणि सुयोगच्या हातात जे घमेलं आहे ना तेवढं घमेलं ती प्लॅस्टरची वाळू 100 रुपये. हो ना, 100 रुपये. पण मेथी व्यवस्थित व्हायला पाहिजे म्हणून वाळू टाकणं पण गरजेचं आहे. तर ठीक आहे, करून बघूया प्रयत्न. एक एक्सपिरियन्स आपल्याला घ्यायला पाहिजेत,
मग तो चांगला झाला तर त्यातून आनंदच मिळतो, आणि जर नाही सक्सेस झालं तर त्यातून काहीतरी शिकण्यासारखं पण मिळतं आपल्याला. त्यामुळे सगळे प्रयत्न हे करत राहायचे. तर वाळू आम्ही तिकडे ठेवली होती. 2 घमेला बाद झाला ना, जड झाली आहे ना ती, ॲक्च्युली जडच आहे ती. ठेवून ठेवून ना ती ॲक्च्युली अशी घट्ट झाली आहे, कारण ढिकळं झालेत. हां, पावसात पण एकदा भिजली आहे ती. वाळू म्हणजे ही आता प्लॅस्टिकची वाळू आहे, पण काळी पण टाकू शकतो ना आपण. रेती वाळूच ना, काळी असते ती पण टाकू शकतो. पण आता ती आपण आणण्यापेक्षा विकत ही आहे ना आपल्याकडे, तीच टाकतो. मी आता ही वाळू टाकून दिले. आता ही मिक्स करून घेते बघा अशी जास्त. हा, एकदम वरच्यावरच करून घ्यायचं एकदम, नाही तर वाळू एकदम खाली जाईल. वाळू आपल्याला थोडी वरच ठेवायची. आणि तसं बघायला गेलं तर हे बाकीची भाजी आपण जी पेरली ना, लाल माठ, पालाभाजी, मुळा, तसंच हे सेम प्रोसेस आहे याची पण, मेथीची पण जरा काय नाही काय थोडं वेगळं दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे आता ह्याच्यामध्ये आम्ही वाळू वगैरे टाकले बघा मेथीसाठी, तसं बाकी प्रोसेस सेमच असते. म्हणजे मेथी आहे ना ती वाळूवरती हां, जास्त करून या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न हां, आहे. वाळूमध्ये मेथी जरा चांगली होते एवढंच. आम्ही काही जास्त पण नाही, 2च गमिले टाकले बघा. वाळू पण भरपूर महाग आहे. 2 गमिलीमध्ये 200 रुपयाची वाळू झाली. त्यातून आपल्याला कमाई येणार ते पण बघायला हां, असं आहे. लागतं. म्हणजे कसं त्याची मुळं जरा अशी भुसभुशीत माती असेल तर पटकन होते चांगली. तर हे बघा एवढे मेथी दाणे आणले. तर आता हे आपल्याला सगळेच पेरायचे, थोडे थोडे ठेवायचे नाही. ती पेरलेली दिसते है ना. हां, ही हे नाही होत ना पटकन, खाली मिक्स नाही जास्त होत आणि उमळत नाही पटकन. हां, आणि वरच्यावर एकदम ते दाणे थोडे मोठे आहेत म्हणजे ना. उमळत नाही म्हणजे दाणे तसेच राहतात, पण ते भाजी वगैरे येते लवकर असं आहे. कारण ते बाकीचं बियाणं कसं दिसत नाही ना, हे जरा जाड आहे ना मेथी, त्यामध्ये दिसते. तर चला, व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ आपले जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.